माझं नाव निकिता संजय टेकाडे। माझा JEEचा स्कोर 94.98 होता। 12th मध्ये 89% होते। माझा MNIT जयपूरला नंबर लागलेला आहे, मेकॅनिकल इंजिनिअरिंग ब्रांचमध्ये। 11th-12th मध्ये काळपांडे सरांकडे ट्यूशन होती आणि माऊली कॉलेजला होती मी। काळपांडे सर खूप चांगलं गायडन्स देतात। काळपांडे सर सर्व पद्धतशीर सांगतात कोणता क्वेश्चन येऊ शकतो, हा क्वेश्चन कसा सॉल्व करायचा वगैरे। काळपांडे सरांनी त्यासाठी पण खूप मदत केलेली आहे पुढच्या शिक्षणासाठी। सर अजून पण सपोर्ट करायला तयार आहे। सरांनी फीजबद्दल खूप मदत केली। 40,000 फीज भरलेली माझी। पप्पाच्या खात्यातच पैसे पाठवले सरांना। फक्त एकदाच म्हटलं होतं सरांना मी, तर सरांनी पूर्ण आमची मदत केली। मी ॲटलिस्ट 4 to 5 आवर्स लायब्ररीत बसायची। पूर्ण अभ्यास माझा तिथंच व्हायचा, कारण की घरी जागा नव्हती एवढी अभ्यास करायला। मग लायब्ररीतच 4 to 5 आवर्स बसायची। मग टेस्टचा अभ्यास पण तिथंच करायची। मग नंतर जे एक्स्ट्रा क्वेश्चन असायचे, होमवर्क वगैरे द्यायचे, ते घरी येऊन रात्री करायची। टेस्टचे क्वेश्चन पेपर क्लासमध्ये सॉल्व व्हायचे। जर एखादा डाऊट असला तर सर असायचे अवेलेबल, नाही तर दुसरी फॅकल्टी पण अवेलेबल असायची। सरांनी फॅकल्टी खूप अवेलेबल करून दिलेले आहे डाऊट्ससाठी। बांगर सरांनी तर खूप मदत केली आहे, म्हणजे बांगर सरच अवेलेबल असायचे 24 आवर्स आमच्यासाठी। देशपांडे सर पण खूप कोणतेही विषयाचा डाऊट सॉल्व करून देत होते। पांडे सरांचे पण डाऊट सेशन असायचे। पांडे सर खूप छान शिकवायचे, डाऊटची गरजच नव्हती पडत कधी। आणि बांगर सरांची आमचा 4 आवर्स क्लास घेत होते सर। त्याच्यातच सगळे डाऊट्स वगैरे, पेपर सॉल्विंग, शिकवणं, पोर्शन पूर्ण सगळं बांगर सर करून घेतलं आमचं। काळपांडे सरांचे कोचिंग क्लासेसमध्ये खूप 11th-12thलाही मला खूप मदत झाली। 11th-12thची माझी फी अर्धीच घेतलेली आहे सरांनी। अदर टीचिंग स्टाफ पण खूप सपोर्टिंग आहे, काही पण गरज पडली तर खूप मदत करतात। पेपर एखाद्या दिवशी आपला पेपर मिस वगैरे झाला तर तो पेपर पण अवेलेबल करून देतात आपल्याला। एखादी वस्तू कशाची गरज पडली तर सर आपला टीचिंग स्टाफ खूप सपोर्टिंग आहे। टेस्टचा टायमिंग वगैरे, काळपांडे सरांची टीचिंग स्टाफ खूप चांगला आहे। विद्यार्थ्यांना खूप पद्धतशीर समजून सांगतात। परिस्थिती कधीच आपल्या मधात येत नाही। माझी पण आर्थिक परिस्थिती खूप कमकुवत आहे, तर कोणी ना कोणी तर मदत करतेच, फक्त आपल्याला एक पाऊल पुढे टाकावं लागते। परिस्थिती कधीच कोणाच्या मधात येत नाही। काळपांडे सरांनी तर खूप परिस्थिती समजून घेतली माझी। आणि आपल्यासारखे विद्यार्थी असे मी एकटीच नाही की ज्यांची परिस्थिती कमकुवत आहे, असे खूप सारे आहे। पण असं कधीच हताश होऊन अभ्यास नाही सोडून द्यायचा, आपला अभ्यास चालूच ठेवायचा। कधी ना कधी आपल्याला मदत मिळतेच पुढे। कमकुवत परिस्थिती असताना सुद्धा पॅरेंट्सचा सपोर्ट खूप महत्त्वाचा असतो। पॅरेंट्सचा सपोर्ट असला की आपण काही पण करू शकतो। माझं नाव अंजली संजय टेकाडे। ही माझी मुलगी आहे निकिता संजय टेकाडे। तिचा नंबर जयपूरमध्ये लागलेला आहे NIT कॉलेजमध्ये। आमची परिस्थिती नाही आहे त्याजोगती, तर आम्हाला काळपांडे सरांनी खूप मदत केली। काळपांडे सरांच्या ट्युशनमध्ये जो स्टॉफ आहे तोही खूप चांगला आहे। आमचा अभ्यासही, माझ्या मुलीला एकच रूम आहे आमच्या घरी, तर अभ्यासाची सोय तिथंच होती पूर्ण। माझं नाव संजय शांताराम टेकाडे। ही माझी मुलगी निकिता संजय टेकाडे। जिद्द आहे अभ्यासाची, तर तिनं शिखर गाठलेला आहे। आता मी निर्मल सरला भेटलो तिथं जाऊन, मग तिथं त्यांनी मार्गदर्शन केलं। माझी मुलगी एवढी शिकली, पुढे चालली। आमच्या फॅमिलीमध्ये कोणी एवढं शिकलेलं नाही। आम्ही विचार नव्हता केला असं आमच्या घरातून एवढं शिकेल कोणी। आणि तिची जिद्द होती, पण ती लहानपणापासूनच आवड होती तिला अभ्यासाची। आणि तिला कसं बाकीच्या सरांनी खूप मदत केली। अगोदर 10वीपासून 10thला तिची खूप फी नाही घेतली। तिची जिद्द, जेव्हा माझे जो पैसे नव्हते 10वी तिला ट्युशन लावायला, तर तिनं तेवढेच ट्युशनच्या मुलीस एवढे मार्क आणले। ती रडत होती अक्षरशः अशी दिवाळीच्या पिरियडमध्ये, की अर्ध्यातून तरी मला ट्युशन लाव, पण मी नाही लावली। तरी पण तिनं तिची जिद्द पूर्ण केली अभ्यासाची। पण आम्हाला सर आता हेही समजा काळपांडे सरही खूप चांगले भेटले, यांच्याने आम्हाला खूप मदत झाली। शिक्षणाचं महत्त्व त्यांनाही समजा। आम्हाला असं फक्त एवढं माझं सांगणं आहे कोणाला, की पैशासाठी काहीच माणसाचं हे होत नाही। अभ्यास जर जिद्दीनं केला तर आम्हाला पहिले वाटत होतं की आपला जो पैसा नाही निकिता तू आपण काहीच बनू शकत नाही। पण जेव्हा आपण बाहेर निघतो की नाही, आम्हाला खूप असं या सरांसारखंच खूप सर भेटले, की त्यांनी समजा पैशासाठी असं किती वेळा सांगितलं की तू पैशाचं टेन्शन घेऊच नका। तिला म्हटलं तू फक्त अभ्यास कर, कारण आपल्या समाजात खूप असे लोक आहेत की ज्यांना शिक्षणाचं व्हॅल्यू आहे आणि पैशासाठी असं काहीच नाही। याच्या पुढे माझं तिला एकच सांगणं आहे, कोणा मंदिरात दान देऊ नको, कुठंच नाही। फक्त हे 2 मुलं जरी शिकवायले, समजा ज्याच्याजवळ आपल्यासारखे पैसे नाही आहेत त्यांना फक्त शिकवायचं, आमची एवढीच इच्छा आहे तिच्याकडून।